की हल्ली तुमच्या काजी बिजी लागले काय ना? काय रे यंदा काजच नाही बाई रे का काय सांगितलं सगळी खार पडली मरे जोरदार. असं काय सांगतो? होईत आंब्याचा काय खरा नाही यंदा. अरे आमचा तास झाला रे, आमच्याकडे काजी नाही आहेत आणि यावेळी बाबांनी 2 फवारणी केली तरी नाही रे काजी. होय रे, 3 मारलंय कामगारांना 500 रुपये मजुरी दिलंय त्यांना. आमचा खरं नाही रे. अरे तू बाळगो काढता म्हणजे बाळग्याची काजी लागले. अरे खय बाळक्याच्या काजी लागली तिची नुसती खय फका पडली. अरे नाही रे बाबा, मी बघले. अरे परवा 4 मोठले काजी घेऊन गेलो तो. मॅड झालंस काय तू? अरे तो त्या दिवशी आम्ही जाताना सडर त्याच्या फका नुसती फका पडली, फवारणी बिवारणी त्याने कायच करू नाही. मग काजी कशी नाडता तो? काय माहिती त्याच्यावर पाळतीर राव काय बघू नाही तर. अरे अरे मी आणि बाप्पा येऊ होतो ना काजी काढून, तर 4 मोठले घेऊन गेलो. काय सांगतो 4 मोठले? अरे मी तोंडात बोटी तुझ्या आणि माझ्या जरी जमा केले तर 4 मोठले दिवसाक जाऊचे ना. बघू आहे जाऊन बघू आहे काय ते त्याच्या. अरे आम्ही 2-2 हजाराची फवारणी करून लागलो, ह्याची 4 मोठले काजी नाही रे त्याचे फका ते. अरे फका नुकती पडली मी बघलं आणि फका तशी पडणार नाही. भोर गेलो असं जळ आण देतो. वाटतं ना दुसऱ्यांची काजी तो लाई करता वाटतं असं बघू आहे त्याच्या पाळतीर राव पाळतीर जाऊया. रवय बरं उद्या ये. उद्या काय आता तू खाय चाललं? आता मी जरा इंगुरल्याक जातोय कामात. उद्या ये. उद्या चला ठीक आहे. उद्या 10 वाजता बरोबर. ठीक आहे. हॅलो हा बोला. नमस्कार. नाही हो यंदा काय नाही, यंदा काय खराच नाही आंब्याचं. वाजले कितके 11:30 झाले. रोवलो काय 1.5 तास झालो अजून लेट. शी काय माणूस आहे आंब्यात काही जाऊ नाही मा. 1.5 तास आहे मी थांबलो. शी आंबे उतरलेत ना न सांगता? नाही रे बाबा उतरले माहीत आहे. सकाळ 10 वाजल्यापासून मी वाट बघतोय तुझी. तू आंब्यात गेले त्याच्या. आम्ही जाऊया पुढे. हो जाऊया. फवारणी बांधून कुठे ते फार पडली ना. फवारणीचे पैसे सुटतात वाटतं. कसे का 1 लाख बिल केलंय मुंबईची पार्टी गावली. बरोबर रे म्हणून तितकं तसं काय यंदा ये ते मला ते काजी ते एका खाली हा यंदा तुम्हाला फोन केला मग फोनवर बोलव. हय नाही रे हय जरा काम होता तय दिलो. अरे अरे ओमकार तू आहे का? अरे ती बंडेची आई तुका शोधता मगात पासून. मला दोघीच काय तुला खोटं वाटतं तुमच्याकडे विश्वासच नाही आता माझा. अरे बाबा आता आम्ही किती बोलतो. तुम्ही बोलाच ना केलं. अरे तुम्ही एका शब्दाने धड असा 10 शब्दांचे आम्ही आता म्हणजे थोडं काय काय करून घालव वया. तर ह्यो हयसर रवलो ना आमका म्हणजे खांदी नाही तुलो. कांदे म्हणजे खोटा खोटा वाटतं बरोबर सर. बंड्या कोण लावूया. अंड्या कोण लाय नंबर आहे हो असं थांबा. लाय ना थांब रे लायतय. मी बोला आयलो बंड्या. नाही रे भावाची तू घराकडे आहे मग तू. अरे आई शपथ तर मग मी तू खोटं घेतलं. माझ्या आई शपथ खोटं घेऊन आई शपथ. अरे ओमकार तुझी आई काय ती बोलव होती. हा चल होय मा? हे बघ बघ आई आहे ना बघ बघ हे भरपूर लागले बघ. ऐक बोल. हॅलो कट झालं बघ. कट झालं मगाशी फोन कट झालं. अरे खरं तुका बोलवती रे ती आई शपथ. होय रे आम्ही तुझ्या खोटा बघून येतो खोटा पैसे गावले का माणूस तू बरं दिलं नाही तर लपडा झाला. मला तो काहीतरी प्लॅन असा जाऊन बघेत. लपत चोरलो आणि झोळी घेऊन चोरलो. आणि बघित नाही ते 4 मोठले भरागत मेल्याचे आणि गडका बिडका काहीतरी वरती लपवून ठेवतात. तरी घेऊन काढला माय चोर स्वतःची काळजी लागाक नाही दुसऱ्यांची फिरता. तरी म्हटले मायसाची इतकी लागले कशी काळजी. नाही रे त्याचे लागाकच नाही फका पडाक नाही अजून ती. आवाज पत्र्याचा आवाज करू नको.
मेले माझ्या गाडी शेजारी गेले. तू बाळगू बघलंय ना ढेगीन सगळे काजी लाई करीत जाता. होय मरे आणि तुझ्या गडग्यासून उडी मारले ते निहडी. आता माझ्या मते ह्याची ओंक्याच्या गाजी काढतो आमच्या काढतो आणि लागी करतो आणि 4-4 पोती घेऊन जाता. तरी ते उगीत अरे बघ मोरी होय, तो बघ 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 कसं करता तो बघ. सगळे सगळे काजी काढल्यान मरे मेले यार. तरी म्हणतो अरे आम्ही खत घालून इतके काजी येणार ना आणि ह्याचे काजी कशी आले. 4-4 पोती आहे. काय अर्थ हा काय माझ्या गावली ना का बरी सगळी खाचकुली दाबून घाली. आता जाऊया करून दे वाई जरा करून दे म्हणजे आमका जमा झालेले शूटिंग काढून बरं नको नको शूटिंग नको आम्ही असेच जाऊया नाही तर शूटिंग येत आम्ही तुम्ही काय करू आता काही विचारित आमको ओमको तुका माहिती नाही त्याची गदल काय शूटिंग नको गपचूप जाऊया त्याला जमा करून द्या आधी माहिती माझ्या धरून बोलून मारिया. कसं येत ना तो एक काच सोडणार नाही मरे. बघ मरे सगळं जमा केलं ते नाही म्हटलं तरी पिशे नाही म्हटलं तर 2-3 किलो काजी होतो. काय करे घरी येते का अरे घरी या तर ओमकाराक मध्ये हात घातले मरे कांदेच लायले. होतो ते काय माहिती नाही नशीब ते काम काय हडू चल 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 हे चल हे माहिती एवढे खडे हे बघ काजी मेल्याची. अरे हे झाले जवळ 4-1 किलो काजी. मग वरतलो नाही तर ह्या करतो काय म्हणा 4 मोठले जाणार नाही उगीच त्याचे. चार आम्ही यायचं राबायचा आणि ह्यो चोरी करून काजी वरतो काय करता. आणि त्या ओंक्या काय माहिती नाही ओंक्या सांगा हाडू होतो चुकला ओमक्याक सांगा बाया. सांगू काय पण करून त्याला बघू होतो बघ ये तुझीच वाट बघतो मग माझे कोणाला तुम्ही काजी काढल्यात माझे काजी कोणी काढले. अरे मग मागणं तुमच्या फिरते बरं झाडभर काजी होत कोणा आम्ही वेळेला लाखाचे आठवड्याक लाखाचे व्यवहार हो ते लोकांची काजी चोरून करतात काय बोलतो मी तुम्ही काजी कशा काढल्या तो बाळको काजी काढून घेऊन जाऊ तुका माहिती तुमका काजी काढतात अरे बाबा तुझ्या काजी काढून काय गाव झाला काय हे दोघांनी मी बघलं त्याचे ऐक तरी मग आम्ही तिथून तुझ्या पायातील होतो पैसे कोणती तरी नाव आमचा हा जर तुम्हाला आमचा यो जर तुमका व्हिडिओ आवडलो असात तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. हा आणि आमचो कॅज्युअल मालवणी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. हा आणि तो प्रेस द बेल आयकॉन. घंटा मी चोर नाही.
तर आंबा आणि काजू बागायतदारांचे आंबा आणि काजू तुम्ही चोरू नका, कारण कसं त्यांनी वर्षभर खत पाणी घालून मेहनत केलेली असता, त्यामुळे ती आपण मेहनत अशी वाया नको घालवूया हीच आमच्या सर्वांची इच्छा असा, त्यामुळे आम्ही हा व्हिडिओ तयार केला. धन्यवाद.